आज मी जरा कोट घालून रेकॉर्डिंग करणार आहे. मला जरा बेकार दिसतंय रे, मग मी परत घेतला आणि घातलाच नाही. घालू का रे? हसू नका बरं का, लाज वाटते मला. अरे लाज वाटते, खरंच लाज वाटते. लग्नात पण घातला नव्हता मी, लाईफमध्ये दुसरी वेळेस घालायले बरं का. लग्नातला नाही हा, लग्नात मी लय गरीब होतो. दिसतंय का बऱ्यापैकी? 2011 नाही, डेट पण विसरलो, 2012 लग्न झालंय माझं, माहिती आहे तुम्हाला. 2012 लोकमंगल विवाह सोहळा, नाव ऐकलंय कधी? लोकमंगल विवाह सोहळ्यात लग्न झालं आणि लग्नाची काय म्हणते त्याला, सॉरी 1100 रुपये त्यांची ती पट्टी असायची, पावती. मी 1100 रुपये भरले, मॅडमच्या घरच्याने 1100 रुपये भरले आणि त्यांनी आम्हाला शेवती दिली 250 रुपयाची. किती रुपयाची? सपारी सपारी 250 रुपयाचा कपडा आणि शिवून वापरा म्हणले. त्या कपड्यावरती माझं लग्न झालं. तर विषय असा आहे की तो विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. मी कोट का घातला तर त्या युट्यूबच्या चॅनेलवरती 10-11 व्हिडिओ झाले माझे. मास्तरचा दररोज सेम सेम ड्रेस कसं कायला, हे दोन व्हिडिओ त्या ड्रेसवरले, दोन व्हिडिओ त्या ड्रेसवरले, असे पाहिजे की नाही? परत एखादा मास्तर तो वेगळा कलरफुल ड्रेस घालतो, मग मी कुठं जहागीरदार नाही ना, ऐक ना. मग चला म्हणलं आज आपण 10,000 ड्रेस घालून जाऊ. मग मी हा कोटा कोट घालणार. अरे लिख हा 11,000. नाही मी गरीब आहे रे बाबा. बरं म्हणजे तुम्ही गरीब आहो का? नाही भावाच्या लग्नात घेतलं रे मला, पण मीच घेतलंय. चला स्टार्ट करतो, गरीबी श्रीमंती नंतर बघू आपण. पण माझ्या लग्नात मी रिक्षा चालवत होतो रे. हा नाही पण ती फोर व्हीलर मला वापरायला ना, रिक्षा चालवत होतो मी. रिक्षा म्हणजे की रिक्षा, थ्री व्हीलर रिक्षा. तुम्हाला माहित नाही, मी सांगितलं नाही तुम्हाला, जुन्या लोकांना माहित आहे. मी ज्यावेळेस लग्न झालं ना, लग्न झाल्यावर घर कसं भागवायचं, तर त्यावेळेस मी स्वतः रिक्षा चालवत आहे. ह्या बारशी नाका टू बस स्टँड कंटिन्युअस सर्व्हिस असायची, 10 रुपये 10 रुपये 10 रुपये रिक्षा चला बारशी नाका. सिरियस सिरियस जॉब नाही करत मी कधी. मी रिक्षा चालवत चालवत क्लास घेतले, क्लास घेत घेत एका शाळेवरती जॉब केला, जॉब करत करत क्लास सोडला नाही आणि 2016 मी इथं आलो. त्यावेळेस माझ्यावरती जवळजवळ 2.5 लाख रुपये कर्ज होतं. 2016 जॉब ज्यावेळेस क्लास सेटअप करायला होतो ना, आणि 5 रुपये टक्क्यानं होतं महिन्याला, 5 रुपये 2 लाखाचे 5 रुपयानं किती होते माहिती आहे? असं बरेचसे काय वेगळे वेगळे दिवस होते. दिवस येत राहतात, जात राहतात, बदलत राहते. तसं चलती चलतीवर सांगेन तुम्हाला रियालिटी काय असते, लाईफ कशी असते, चढ उतार कसे असतात, आपल्याला काय करायला काय करावं लागेल, आपल्या आईवडिलांचं जी काय कष्ट असते ना आपल्यासाठी, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण अभ्यास करायचा असतो. आज इथं उभा आहे म्हणजे की पाठीमागचे 10 वर्ष तेच केले ना आपण, है की नाही? या 2 वर्षामध्ये कुठंतरी कोरोना आला आणि परत वाट लागली असं झालं, नाहीतर झालं असतं बऱ्यापैकी. स्टार्ट करू. आजचं लेक्चर खूप इम्पॉर्टंट आहे. सर मग इतके दिवस काय टाइमपास होता का? तर टाइमपास नव्हता तो, टाइमपास नव्हता. आजच्या लेक्चरमध्ये काही हॉट्स क्वेश्चन आहेत,